सगळ्यांचं नवीन व्हिडिओत खूप खूप स्वागत आहे। तर आज आम्ही चाललोय नांदगावच्या पुढे कोळवशी म्हणून एक गाव आहे। तर तिथे हडपळे गावात एक स्वामी समर्थांचं मठ आहे। तर तिथे आता आम्ही दर्शनाला चाललोय। चला तर मग आता पुढे टेकव मी दाखवल कसा टेकव होतोय नाही का, कसं हलत नाही मग वाटू का ना गाडीन चाललो म्हणून तरी तर इकडे तर आमका जेवूक वाढतात। जेवूक वाढल्यानी तर गोडी डाळ भोपळ्याची भाजी असं साधा जेवण आहे। चला तर माझा जेवूक सुरुवात करूया। तर आता इकडे येऊचा कसा आता तुमका सांगतोय तर नांदगावपासून ना 8 किलोमीटरवरती हा आहे मठ आणि गुगल मॅपवरती लोकेशनसुद्धा हा, तर त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनवर टाकते। आमका घरापासून बुरंबावड्यातून 21 किलोमीटर दाखवत होते। तर आम्ही आमची पर्सनल व्हेकल घेऊन इलो, त्याच्यामुळे आमका डायरेक्ट आम्ही हय इलो। STचे वगैरे पण सोय असतील आणि शक्य झाला ना तर संध्याकाळी 7:45 वाजता वगैरे येऊचो प्रयत्न करा, म्हणजे तेव्हा काय असतं की आरतीची वेळ असता आणि दर गुरुवारी इकडे जेवणसुद्धा असतं। तर व्हिडिओ आवडला असलो तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करू विसरू नका। सबस्क्राईबसुद्धा करा। धन्यवाद।